चवथीचे फाटभुंयेर महाराष्ट्रातले वाद्य दुरुस्ती करपी कारागीर आता गोंयांत येवपाक लागल्यात। पंढरपुराचो एक कारागीर सुनील धुमाळ सध्या दिवचले शारांत येवन ताणें वाद्य दुरुस्तीच्या कामाक सुरवात लेगीत केली। ताचे वांगडा ताची घरकान्न ताका मजत करता। फाटल्या 35 वर्सांच्यान चवथीक सादारण म्हयनो ते 1.5 म्हयनो आसतना धुमाळ हे कारागीर दिवचले येतात। तबली, पकवा, शामेळ आनी हेर वाद्यां ते दुरुस्ती करतात। आमचेर गणपती बाप्पाची कृपा आसा अशें धुमाळ घोव बायलेचें म्हणणें। शिवाय आता आले 2 दिवस झाले आम्ही आलो इथे। आता आम्ही आमचं स्वतः माल बनावं लावलं इथे। गिरायचं काम आल्यानंतर गिरायकाचं काम करत बसायचं। नवीन गिरायकाला माहिती नेऊन देतो आम्ही। कसले डगे, गुडके, पकवास, संबळ समजे देतो आम्ही इथं। शिवाय बायकोची मदत असल्यामुळे मला काय वाटत नाही, मग गाड्याची पण गरज लागत नाही मला। आम्ही दोघंच करतो। आम्ही मालक पण आम्ही, गडी पण आम्ही। मुलगी येते, ते मुलगीच्या परीक्षेला पेपर चालू म्हणजे आता 12वी गेल्यामुळे त्याच्यामुळे त्याला आणता आलं जमतं नाही आम्हाला इथं। पुष्कळ गिरायक असते आम्हाला, त्याला माहिती आता आम्ही संघ असतोय, आम्हाला काही कळ सुचत नाही। गिरायक आम्हाला गणेशाच्या कृपेनं धंदा चांगला होतो। गणेशाची आमच्यावर कृपा आहे, त्याचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीवर। बरेच वर्ष झालं आम्ही आता इथे